ती हाय बेड लगेच सुरू करायचं बेड लगेच इकडे जाऊ मी पुढल्या डोर ते बेड होतं हां बेड होतं मला सुट्टीच करायची नाही का बराच सुट्टीच करायची नाही हे होय हां तो आता जायचं दुपारची कुठवर जाते रान कुठवर पळते बघा लागलं ना त्याचं जेवणा टायमापर्यंत कुठवर पळते होय त्याचे म्हणाला जिना खेळायला क्लिअर होते हां जिना क्लिअर होते हां जिना हे मी समजून घेतो लेटर होईल आलं हेच की मग कुठवर रान पळते त्याच्यावर जास्त पळत अर्धा